मैं इतक्यात शिजन जाऊ का होता तुमचा अजून थोडे राबतास किती 4 वाजल्यापासून. तर आज आमची आहे पार्टी आणि टीव्हीचा आवाज कमी करे, आवाज येत नाही. इकडे IPL चालू आहे बघा. तर आता आम्ही इकडे पार्टीचं नियोजन केलेलं आहे. आता पाण्याच्या घरी आहोत आम्ही इकडे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता इकडे कांदा कटिंग चालू आहे जोरदार प्रकारे. सुरू नको, मशीन आहे ना आपल्याकडे. मशीन हे बघा कांदा कटिंगची मशीन, कांदा कटिंग मशीन. पार्टीसाठी नुकतीच सुरुवात केली आम्ही. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता सुंदर असं कांदा कटिंग झालेली आहे. बारीक एकदम आपल्याला पाहिजे तशी बारीक करून घेऊ शकता तुम्ही. मैं इतक्यात शिजन जाऊ का होता तुमचा अजून थोडे राबतास किती 4 वाजल्यापासून. Five minutes later. झाडार बघ तू कोथा तुझा पनीर पाण्यात इतका ना अरे फक्त पनीर टाकलेले त्याला लांब बसवा. सासरवाडी काय तुकडं स्पेशल तुझ्यात बाजू बसते रे ते वाढतं ते केवढी परत कोण घेऊन एकदा भरून दिल्या ना बस रे बस माझं आणि फोटो तू आता सगळ्यांका लोकांना काढून दाखव. येतो काय तो दाखव. पनीर टिक्का मसाला काही घेऊ होते
आता वाढणार होते पटकन. नको रे बाबा. रसो तरी घे पाणी. पाणी रसो घे, रसो चालतात तू शाकाहारी आहे. अरे करे ना करे पण आता व्हिडिओ आमचंच करून आमची शाळा करून टाकू. चटण्यावर काय 11 वाजता भांडी असं केला काय 11 वाजता गेला ते अकरा वाजता. काय करते